पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ. हा ताई बोला. हा ताई, आम्ही स्वामीची सेवेकरी व्हावं. हा ताई बोला. पर आम्ही बी थोडे दिवस झालं, परवा 1 वर्ष झालं स्वामीची सेवा करला. बर स्वामीचं नित्यसेवा, गुरुचरित्र सगळं केलं होतं. बर छोटे मोठे अनुभव हमेशा येतच राहतात स्वामींचे. काही फुल पडायचं फोटोवरनं, बर कधी असं छोटे मोठे अनुभव येतात. आणि एक दिवस काय झालं ते 8-10 दिवसाच्या खाली गोष्ट आहे. हा असंच मी स्वामीला सगळं माझं जे मनातलं आहे ते दिवा लावले आणि उदबत्ती लावले संध्याकाळच्या वेळी. आणि स्वामीला मनातलं सांगत मी जप करत होते. ते मी डोळ्यांना अश्रू जात होते मी, आणि स्वामीला माझं सगळं तकलीफ सांगत मी जप करत होते. त्या वेळातही मग जप झालं माझं पूर्ण. मग जप झाल्यावर माझं एकदम लक्ष दिव्याकडे गेलं. एवढं मोठं काबर झालं दिव्यामध्ये, एकदम लई आकार मोठं झालं ते दिव्याचं. मी बघितले, दिव्याला बघून मी बघितले, लक्ष गेलं. मग मला वाटलं की फोटो काढायचं. काय सगळ्याच्या दिव्यात काहीतरी काही येते. मला बी वाटलं की फोटो काढायचं. मी फोटो काढले ते. फोटो काढले, व्हिडिओ घेतले, सगळं घेतले ते. मला एक वेगळं विचित्र दिसलेलं, तर पण त्याच्यामध्ये मला स्वामी दिसत ते. 1 घंटा 2 घंटे मी त्याला बघितले, सगळ्यांना घातले, कोणालाच काहीच दिसणार गेलं ते. एक विचित्र आकार हाय, तर पण त्याच्यात काय आहे म्हणायचं कुणालाच कळणार नाही ते. मग मी म्हणले स्वामीला की स्वामी मला इथं एवढं तर माझ्या घरात असं विचित्र एक आकार आले, पण ह्याच्यात काय आहे मला कळणार झाले स्वामी. ह्याच्यात काय आहे मला कळवा, असं सत्य का तुम्ही म्हटले मी स्वामीला. मग पुन्हा ते मोबाईल असं जे असं स्ट्रेट ठेवून फोटो काढले होते आणि त्याला जरा क्रॉस करून बघितले मी मोबाईलला. तर एक 3 हातात ते असं बोट, त्याच्यामध्ये साक्षात स्वामी बसवले. आणि त्याच्यावर एक छोटीशी टोपी स्वामीची, लाल असं एकदम रेड कलर मध्ये, असं सूर्य जसं चमकतं ना तसं. महादेवाचं पिंड बी दिसलेलं ते, त्याच्यामध्ये साक्षात स्वामी बी दिसलेले आहेत. अनुभव आला तरी फोटो पाठवून द्याल मला. मी वाटलं होते आणि झाला त्याच्यावर अनुभव. हा नाही तर टाकू. मग तुम्ही म्हणजे काय करता सेवा वगैरे? मी तरी सेवा बघा, 11 माळ जप, 3 अध्याय, गुरुचरित्र झालं माझं. आणि कालभैरवाष्टक घेते ते मी 11 वेळा, कवा 3 वेळा डेली. आणि संक्षिप्त भागवत, पौर्णिमाची सत्यनारायण कथा, ते छोटे मोठे जेवढी सेवा आहेत ते सगळे मी चालू करते. ते सगळे करते चालू सेवा. म्हणजे तुम्ही आता एखादा काय? आणि एक दिवशी तरी असं स्वामींचं मी फोनवर असंच कुणाला तरी सांगत होते, बोलत होते. तर साक्षात कुठं एकदम भीतीवर काळे मुंगे आले ते. मी इथं बसले, समोर माझ्या काळे मुंगे आले. ते साक्षात सगळे मुंगे एकत्र जमा होऊन ते एक आम्ही बसल्या एवढं, आम्ही जेवढं बसल्या हाईट राहते ना तेवढं हाईट राऊंड ते महादेवाचं पिंड केलं ते सात. मी बघून मी दंग झाले. असं कसं एकत्र पुरा मुंग्या होऊन असं इकडं थोडं बी असं हे नाही, मिस्टेक नाही म्हणे, महादेवाचं पिंड केले ते त्यांनी साक्षात. वरलं जसं लिंग राहते ना महादेवाचं तसं. ते बघितले, परेशान काहीतरी स्वामीची लीलाच आहे म्हणून मी असं पाया पडले कोणा, आणि ते मुंग्या गेले तरी मी फोटो बी काढून येते. अरे म्हणजे तुमच्या घरामध्ये का? माझ्या घरामध्ये काही बेडरूम मध्येच मी असं स्वामी सेवाचं नवीन हाव काही मी असं सगळ्याला विचारत राहते की काय सेवा करायचं म्हणून. विचारले, सांगितले, असं विचारत बोलत होतो. स्वामीचं सत्य आहे, सगळं चांगलं आहे म्हणून बोलत होतो. ते साक्षात भीतीवरनं सगळे एका जागी जमा होऊन साक्षात महादेवाचं पिंड झालं तरी तयार, आणि ऑटोमॅटिक ते आपलं पण जिकडे तिकडे गेले ते. बापरे, फोटो काढला की नाही मग? काय म्हटलं ते? फोटो काढला की नाही म्हणलं? तो मला तेवढं अजून माहित नव्हतं. ते मी फोटो काढेपर्यंत ते गेले. मला तेवढं विचारत आणि 5-10 मिनिट होतं, तर मी बघतच बसले की दंग झाली असं तसं म्हणून. काळ्या मुंग्या होत्या का लाल मुंग्या? बारीक बारीक ते लहान काळ्या मुंग्या राहतात ना ते. बर मग ती काळ्या मुंग्या बघितलो आणि माझी लेकरं बघितली, मी बघितले, ते सगळेजण बघितलो, परेशान झालो. मग पुन्हा मग नंतर मी विचार आलं की अरे आम्ही काढणी स्वामीच पण स्वामीचं नाम जप करलं तो ते धन धन बेडरूम आमच्या रूम मध्ये ते हॉलमध्ये आवाज आला. ते कोणच नव्हते, मी आणि माझी 2 मुली होते. एकदम आवाज आला ते धन धन. मग मम्मी कोण आल्यात लेकरं बी ओरडू लागली, मी बी
तर पण कोणच नव्हतं, ते साक्षात स्वामीच होते ते त्या रोजी. बापरे. डेंजर आवाज आले ते म्हणजे मी परेशान झाले, काय असं झालं. नंतर ना आणि हे स्वामीचंच काहीतरी चमत्कार आहे म्हणून आम्ही म्हणायला लागलो की तेवढ्यामध्ये आणि असा आवाज आला ते. हा आम्हाला का. काही दिसत नाही तर पण आवाज आला ते. बर बर. किती छान. ते 2-3 प्रचिती व्हायचे असं. आणि फुल तर हमेशाच मनामध्ये विचार करून मी जर स्वामीच्या पुढे बसले तर हमेशाच फुलं वरनं पडतात ते. हा का. संकेतच आहे स्वामींचे ते तुम्हाला. संकेतच व्हायचे ते स्वामीचे. हा हा. एवढे की थोडं पुरा झाले, अजून थोडे कामं व्हायचे आमची. नाही ताई, होतील हळूहळू का होईना होतील ताई. आता तुम्ही सेवेत आहात ना, तर आता सेवा पण तुमची वाढवा. कशी कशी सेवा वाढेल तसं तसं तुमचे सगळे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होत जातील. अजून आमच्या तशी मूर्ती वगैरे काही नाही, तर अजून एक फोटो आहेत स्वामींचे. बर. त्यांचे थोडे बहुत ग्रंथ आहेत, मी तेवढं सेवा करलेली होते. हा हा. काय नाही ताई, स्वामींना फक्त त्यांचं नामजप जास्त आवडतं तर तेच प्रिय आहे त्यांना. तुम्ही उठता बसा जरी स्वामींचं नामजप केला तरी पण तुमचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत जातील. असं का ते? हो ताई. माझं जरा लई प्रॉब्लेम मध्ये नव्हते, छोटे मोठे कामं थोडे बहुत झाल्यात आणि आता पूर्ण जे करून घ्यायचं ते स्वामीच्याच हातात आहे. हा हा. नाही ताई, स्वामींशी तुम्ही बोला. स्वामींना म्हणा की हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट स्वामींना सांगा. त्याने काही ना काही तुम्हाला संकेत येतच जातील. असं का ते? हा ताई, स्वामींच्या सगळ्या गोष्टी बोलायच्या आणि त्यांना सगळं माहिती असतं स्वामींना. आपण मी इकडे तिकडे हमेशा सगळ्याचं मोबाईलवर अनुभव ऐकून मी म्हणत होते की ते माझ्या जीवनामध्ये केव्हा काही ना काही तर येतंय ते. त्या रोजी स्वामीची प्रचिती आली. नंतर मग एवढं विचित्र एक फूल बनलं ते, लई विचित्र एक फूल बनलं ते गेल्यावर नंतर ना अनेक लई चांगलं छान फूल बनले. हा. मी हमेशा विचार करत होते ते सगळ्यांचे येते, माझ्या घरात केव्हा येते. म्हणून आता एक विभूतीचा इंतजार आहे. ते आता एक विभूती केव्हा येते स्वामीची पोटावरनं. हा हा. नाही ताई, होईल. तुम्ही सेवा वाढवा. तुमची सेवा तर जाऊ स्वामीपर्यंत पोहोचली की त्या पण गोष्टी तुमच्या होऊन जातील. असं का ते? हा. तुम्ही ह्या सगळ्या सेवा कुठून घेतलात की तुम्ही तुमच्या मनानं करताय? कुठून नाही ते असंच कोणी सांगितले की मला स्वामी सेवा करा, स्वामी त्या चांगलं होतंय, समजा चांगलं होतंय. मग म्हटले मी अगोदर दुसरे दत्तात्रेयची तर आम्ही सेवा करत आहोत घरामध्ये. महादेवाची सेवा पहिलेपासूनच करतो आम्ही. बर. सांगितल्यावर बी फोटो आणले, 1 वर्ष फोटो ठेवले, उभं पूजा करायचं, त्यांची सेवा केली. मोबाईलमध्ये 1 वर्ष पुरा बघितले त्यांनी, त्यांचे सगळे अनुभव ऐकले, बघितले. बर. नंतर जरा आम्ही प्रॉब्लेम मध्ये आलो ते, तर मग त्या वर्षी मी नाही करायचंच आहे कसं ते मला स्वामीची सेवा. आता सगळं सोडायचं मला, पहिले स्वामीची सेवा करायची आहे म्हणून तेव्हापासून स्टार्ट केले. ते 1 वर्ष झाले स्वामीची सेवा करायला लागून. तुम्ही स्वामी सेवेत आल्यापासून म्हणजे तुम्हाला असं काय मग मला आता इकडं 2 आरती होत्या, ग्रुप आहेत. 2-3 जागेले मला ग्रुप आहेत, आरती होत्या. ते ग्रुपमध्ये सगळ्या जागी माझं ऍड झालंय. त्यांचे सगळे मला मेसेज येतात की आज काय करायचं, उद्या काय करायचं. केंद्राचे मेसेज येतात त्यांचे बी. छोटे मोठे केंद्राचे मेसेज येतात. आणि त्यांनी पण जे केंद्रात जे सेवा करतात का त्यांनी पण सांगतात की हे करा ताई, हे करा. मग असं जरा केंद्रीय दादा आता कसं सांगतात ना तसं असं आमच्यासारखे सेवेकरी आहेत त्यांनी बी छोटी मोठी सेवा देत जातात काही. बर बर. ते सगळं त्यांनी कसं सांगितलं तसं करायला लावताय आता. हा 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 हा. चांगलं आहे. हा, अशी सेवा तर करत आला तर अजून अनुभव तुम्हाला छान छान येत जातील. मला मोबाईलवर सांगायचं होतं. मी स्वामी ओमला बी ट्राय केले, ते अजून माझं कॉन्टॅक्ट लागत नाही काही. आणि आजच तुमचं ऐकले मी फर्स्ट टाइम, आणि ऐकले तर कॉल केले लागले तेच मला अनुभव दिले. हा का. स्वामीच्या मनात असल्याशिवाय कुठल्या गोष्टी होत नसतात ताई. हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल 8806 4906 ह्या नंबरवर कॉल करू शकता. श्री स्वामी समर्थ.